सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा 8 ऑक्टोबरला पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक सभागृहात संपन्न झाली। विषयपत्रिकेतील विषयावरती समर्पक चर्चा होऊन खेळमेळी सभा पार पडली। सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाची सभा जिल्हा अध्यक्ष उमेश तोरसकर यांच्या अध्यक्षतेखाली 8 ऑक्टोबरला झाली। सभेपूर्वी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला। यानंतर सभेला सुरुवात झाली। सभेच्या सुरुवातीला पत्रकार संघाचे मयत सदस्य, कुटुंबातील सदस्य यासह ज्ञात अज्ञात व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली। सचिव दिव्यानी वरस्कर यांनी मागील सभेचे इतिवृत्त वाचन केलं, त्याला सर्वांनी सहमती दर्शवली। खजिनदार संतोष सावंत यांनी जमा खर्चाचं वाचन केलं, तसंच नवीन आर्थिक वर्षाचे अंदाजपत्रक सभेसमोर मांडलं। या खर्चाला सर्वांनी मंजुरी दिली। या सभेत बाळशास्त्री जांभेकर स्मारक हस्तांतरण, घटना दुरुस्ती व मराठी पत्रकार परिषदेला देण्यात येणाऱ्या वार्षिक सदस्य फी व त्याची निवडणूक प्रक्रिया या विषयावरती जोरदार चर्चा झाली। सदस्यांनी यावरती आपल्या सूचना मांडल्या। या सभेत जिल्ह्यातील विविध पदांवरती निवड झालेल्या पत्रकार संघाच्या सदस्य व सर्व तालुकाध्यक्ष यांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला। या सभेला ज्येष्ठ पत्रकारांसह जिल्ह्यातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।